नमस्कार, मी ऋषाली नेमन। कोकणी कट्टे हा आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी कच्च्या केळीची भजी। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी 3 चमचे बारीक रवा घेतलाय, 5 चमचे बेसन पीठ घेतलंय, 2 चमचा मी मैदा घेतलाय, गरम मसाला घेतलाय अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, कोथिंबीर घेतली बारीक चिरून आणि मिरच्या घेतल्या 2, त्या पण बारीक चिरून घेतले। इथे मी कच्ची केळी घेतलेली, हे बघा, हे असे काप करून घेतले। आता मी तुम्हाला केळीचे काप कसे करायचे ते दाखवते। एकाचे मी 3 भाग केले, हे बघा, साल काढून घ्यायची अशी। हे बघा, अशा पद्धतीने आपण पूर्ण साल काढून घ्यायची आहे। इथे आता आपण भजीचं बॅटर करून घेऊया। बेसन, रवा, मैदा, हे जे आपण मसाले घेतलेले, मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडं थोडं करून मिक्स करायचे। हे बघा, जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही। हे आता बॅटर आपण 10 मिनिटांसाठी ठेवणार आहे, जेणेकरून आपला रवा आहे ना तो छानपैकी फुलेल। हे बघा, इथे आता आपलं तेल गरम झालंय। या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप कुरकुरीत होतात। हे बघा, इथे आता आपली भजी तयार आहे। जेवढा वेळ बटाट्यांच्या भजीला लागतो तेवढाच वेळ ह्यालाही लागतो। आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राइब करा।